Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. मोल्या पर्यावरण संवेदनशील वाठार काबार करून थंय हजारांनी झाडां मारपा फाटल्यान कोळशाची लॉबी आसूंक शकता। कोळशाच्या वेवसायिकांचो फायदो जावचो म्हूण घडये सरकारान अशे तरेचे प्रकल्प हाडले आसुये म्हूण आतां खुद्द वेस्टर्न घाट इकॉलॉजी एक्सपर्ट पॅनलाचो चेअरमॅन माधव गाडगिळाक दुबाव आयला। तो म्हणटा आपूण ठामपणान सांगूंक शकना, मात कोळशाच्या लॉबीक चडांत चड फायदो ह्या प्रकल्पाचो जातलो। कोळसो येरादारी वेगान आनी सवाय भितर जावंक शकता, मात अशे तरेन रानां वाठार आनी अभयारण्य काबार करून प्रकल्प करप योग्य न्ही म्हूण माधव गाडगिळान मत उक्तायले। माझ्या मते हे करणं काही योग्य नाहीये आणि करू नये हे मला काही खात्रीने सांगता येणार नाही, पण माझा संशय आहे की जे वास्को द गामाला तुमचं कोळसाचं सगळं बंदर झालंय, पोर्ट झालेलं आहे, ते त्या कोळशाच्या वाहतुकीला सोय व्हावी म्हणून हे करत असण्याची शक्यता आहे। पण मला ही शक्यता वाटते कारण तो कोळशाचा ट्रान्सपोर्टसाठी आणखी सुविधा हव्या आहेत आणि त्यासाठी हे प्रयत्न असतील असं मला वाटतं, असं मला संशय आहे। मोल्या अभयारण्यातले नियोजित 3 प्रकल्प रानवटी जनावरां आणि पर्यावरणाचेर सामकेच वाईट परिणाम करतले हातूंत दुबाव ना। सरकार आड NGO आणि थळाव्या एक्टिव्हिस्टांनी आवाज काडिल्लो। आता वेस्टर्न घाट इकॉलॉजी एक्सपर्ट पॅनलाचो चेअरमॅन माधव गाडगिळान ह्या कर्माचेर हुस्को उक्तायला। प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर महेश गाडी।